वसई पश्चिमेला आज संध्याकाळच्या सुमारास एक भली मोठी आगीची घटना घडली होती। वसई पश्चिमेच्या दत्तानी परिसरात मजूर राहत असलेल्या 25 झोपड्या जळून खाक झाल्या। बांधकाम व्यावसायिकाकडे काम करणाऱ्या मजुरांच्या 50 झोपड्या या ठिकाणी होत्या आणि रात्री 9च्या सुमारास या 25 झोपड्यांनी अचानक पेट घेतला। वसई विरार शहर महानगरपालिकेच्या जवानांनी घटनास्थळी तात्काळ पोहोचल्यानं 25 झोपड्या ह्या आगीपासून बचावल्यात, मात्र 25 झोपड्या ह्या जळून पूर्णपणे खाक झालेल्या आहेत। होळी निमित्त हे सर्व मजूर गावी गेले होते, त्यामुळे कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु त्यांच्या झोपड्यांमधील सर्व सामान हे जळून खाक झाले आहे। रस्ता तो मग सध्या घुसवणार